कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. नितेश राणेंनी स्वतःचा पक्ष किती दिवसामध्ये विलीन केला ह्याचा इतिहास नितेश राणेंनीच आपल्याकडनं घेतला पाहिजे. आपण काँग्रेसमध्ये होतो, काँग्रेसमधनं ईडीच्या भीतीने आपण स्वतःचा पक्ष स्थापन केला, परंतु स्वतःच्या पक्षाचा एक आमदार सुद्धा ते निवडून आणू शकले नाहीत आणि ते उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षावर बोलत आहेत. खरं तर उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी अनेक आमदार स्वतः निर्माण केलेले आहेत. आज जरी हे आमदार गेले तरी आज दुसरी फेरी या ठिकाणी तयार झालेली आहे आणि त्यामुळे आमचं पक्ष गेलं, आमचे आमदार गेलेत, आमचे खासदार गेलेत, तरी पण उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाची स्थापना झाल्यावर त्याची लोकप्रियता दिवसेंदिवस वाढत आहे. त्यामुळे नितेश राणेंनी आमच्या पक्षाच्या विलिनीकरणाची किंवा आमच्या पक्षाच्या आमदारांची चिंता करू नये. तर आपलं भाजपमधलं स्थान किती आहे, आपण भाजपमध्ये कसे हे सगळे टीका करून आपल्याला कसं मंत्रिपद मिळेल याची चिंता नितेश राणेंनी करावी. नितेश राणेंनी आमच्या पक्षाची किंवा आमच्या पक्षाचं चिन्ह गेलं, आमच्या पक्षाचं या ठिकाणी पक्षाचं नाव गेलं, तरी पण आज आमचा पक्ष आहे त्यापेक्षा निश्चित वाढत आहे आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये. म्हणून तुम्हाला फक्त नितेश राणे एवढीच विनंती आहे की त्यांनी आपल्या वरिष्ठांशी चर्चा करावी आणि एकदा लवकरात लवकर निवडणुकी लावण्यासंदर्भात चर्चा करावी आणि लवकरात लवकर निवडणूक लावावी. म्हणजे त्यांना कळेल की शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंची ह्या लोकप्रियता किती आहे हे त्यांना निश्चित कळेल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.